आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून स्वतःला स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिलेले अनेक तरुण या भारत भूने दिले आहेत. कोकण प्रांतही त्याला अपवाद नव्हता. महात्मा गांधींच्या एका आवाहनानं प्रत्येक वर्ष तुरुंगवास भोगलेली अनेक माणसं याच मातीतली. यातील कित्येकांची नावही माहीत नसतील. अनेकांच्या स्मृतींना नाही चिरा नाही पण अशी परिस्थिती आहे. स्वातंत्र्यानंतर देशाच्या सीमेचं रक्षण करताना सिंधुदुर्गातील अनेक सैनिकांना वीरमरण आलंय. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करणं हे आपलं कर्तव्यच आहे. शहीद झालेल्या सैनिकांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा प्रत्येक जिल्हावासियाला अभिमान आहे. सिंधुदुर्गला शौर्याची बलिदानाची परंपरा लाभली आहे. सैनिकी पेशा कितीही कठीण असला तरी अनेक वर्षांपासून जिल्ह्यातील तरुण भारतीय लष्करात सेवा करण्यास नेहमी पुढे असतात. सरंबळ, आंबोली, चौकुळ अशा कोकणातल्या अनेक गावातील सैनिकांच्या शौर्यगाथा आपण नेहमीच ऐकत असतो. जिल्ह्यातील देश सेवा करत असलेल्या सैनिकांनी आतापर्यंत 1965चं भारत-पाकिस्तान युद्ध, 1971चं भारत-पाकिस्तान युद्ध, ऑपरेशन पवन, 1962चं भारत-चीन युद्ध, ऑपरेशन रिहनी, ऑपरेशन रक्षक फाल्कन, ऑपरेशन दुर्गमुल्ला, ऑपरेशन रजी आसाम, ऑपरेशन रक्षक, नेव्ही ऑपरेशन हुडहुड या युद्धात सहभाग घेतला आहे. या युद्धात शत्रूशी दोन हात करताना जिल्ह्यातील अनेक सैनिकांना वीरमरण आलंय. यात नायक, हवालदार, विंग कमांडर, सुभेदार, मेजर, शिपाई आदी पदांवर कार्यरत असताना सैनिकांना आपला जीव गमावा लागलाय. यात 1962च्या भारत-चीन युद्धात कुर्ली गावठणवाडी तालुका वैभववाडी येथील शिपाई विष्णू परब यांना हुतात्मा आलाय. या युद्धात सावंतवाडी येथील रामचंद्र कुडतरकर आणि कुडाळ येथील हवालदार सीताराम रेंबाळकर हे शहीद झालेत. या युद्धात धामापूर मालवण येथील तुकाराम पाताडे यांना वीरमरण आलंय. 1965च्या भारत-पाक युद्धात कलंबिस्त सावंतवाडी येथील नायक बाबली राजगे यांना, कलंबिस्त येथील शिपाई महादेव पास्ते, दिगस येथील नायक भगवान गायकवाड यांना, दाणोली येथील शिपाई यशवंत सावंत यांना, इन्सुली पागावाडी येथील बाबाजी सावंत यांना, पोखरण कुडाळ येथील शिपाई धोंडी कदम यांना, सालईवाडा सावंतवाडी येथील शिपाई महादेव नाईक यांना वीरमरण आलंय. 1971च्या भारत-पाक युद्धात मालवण येथील नायक तुकाराम गावडे यांना, नेतारडे सावंतवाडी येथील शिपाई लाडू गवस यांना, कणकवली सुलोचनानगर येथील शिपाई सदाशिव बैत यांना, सातोसे सावंतवाडी येथील शिपाई सहदेव पंडित आणि कणकवली बांधकरवाडी येथील शिपाई रामचंद्र कदम यांना, बेळणी कणकवली येथील शिपाई अनंत चाळके यांना, शिरले सावंतवाडी येथील शिपाई अंकुश तारी यांना, शिरवली गांगोचीवाडी येथील शिपाई विष्णू जठार, वळीवडे कदमवाडी येथील शिपाई लव कदम यांनी या युद्धात हुतात्मा पत्करला आहे. ऑपरेशन पवनमध्ये वासुदेव सावंत, आंबोली फणसवाडी येथील रामचंद्र गावडे, माणगाव येथील हवालदार एकनाथ नाईक, सांगली सावंतवाडी येथील शांताराम कदम, चौकुळ येथील हवालदार रामचंद्र गावडे, दोडामार्ग येथील शिपाई मोहन घाडी यांना आपले प्राण गमावे लागले आहेत. ऑपरेशन रिहोनोमध्ये खासकीलवाडा सावंतवाडी येथील शिपाई फ्रान्सिस लॉड्रिक्स, खासकीलवाडा येथील हवालदार लक्ष्मण शेडगे यांना वीरमरण आलं होतं. ऑपरेशन रक्षकमध्ये माझगाव खोतवाडा येथील शिपाई दीपक सावंत, झरेबांबर दोडामार्ग येथील नायक जगन्नाथ देसाई, साटेली भेडशीतील सोमा परब, पेंडूर वेंगुर्ला येथील दत्ताराम मालणकर, कुलदर येथील पांडुरंग देसाई हे शहीद झाले होते. ऑपरेशन रक्षक फाल्कनमध्ये पारपोली सावंतवाडी येथील सुभेदार अंकुश तेजाम, ऑपरेशन दुर्गमुल्लामध्ये आंबोली येथील नायक पांडुरंग गावडे, ऑपरेशन रक्षकमध्ये उसप दोडामार्ग येथील रमेश महादेव गवस, पडवेकुडा येथील मनीष कदम यांना वीरमरण आलं होतं. ऑपरेशन रजी आसाममध्ये गुडीपूर कुडा येथील तुकाराम ठाकूर यांना वीरमरण आलं होतं. हुडहुड येथील नेव्ही ऑपरेशनमध्ये सावंतवाडीतील शुभम सावंत यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अशी असंख्य नावे सांगता येतील जे देशासाठी शहीद झाले आहेत. असे असंख्य कोकणातील सैनिक आज देशाचं रक्षण करत आहेत. अशा सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनी कोकण साथ लाईव्हचा सलाम.